स्टार्ट करा हमारे मोड एक एक ना स्टार्ट किया ना मोड घाला स्टार्ट करा हमारे स्टार्ट कर पाला हमारे ते स्टार्ट करे स्टार्ट ठीक है ए बाबा सुरू कर बा मूड घाल मरे कोण इला करा स्टार्ट महाराज के महाराज के
पुढे येऊन रे बाबा, पुढे येऊन रे, बघत जाते रे. यो यो भाई.
पीछे जाओ ओए तौसीफ चल चल पीछे चल घर जाना लेट होगा ए चल भागियो मेरे ए तौसीफ फाटियो रे सर फाटी सर हुआ
चाललं पुढे या मरे पुढे या मरे भाऊ यो मरे पुढे यो मरे भाई सगळे मी तुला तू दिसता साईडीच्यान घे साईडीच्यान घे माफ करा चांगला जय श्रीराम जय श्रीराम यारे बिर्याणी यारे घरात
अरे गजबत काय दिसणार आहे बसा रे
कोण आहे किसका पापा बोलतो तुम्हाला चाय नानू चाय नानू
जानते हैं अंदर बहुत कुछ है भाई ब्रो मग घरातल्या 8 मिस कॉल आला हांव एक कट करला तुझी चालू कर कौशलक सांग म्हाका 8 मिस कॉल माचे कौशल लायव्ह असा बंद करता घरातल्या म्हाका 8 मिस कॉल घरातल्यान म्हाका लायव्ह सोड